Welcome students. Today we are going to study the fluids in motion. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये सुरुवातीला या टॉपिकमध्ये आपण या ठिकाणी fluids which are in rest, that is hydrostatics हा पॉइंट पाहिलेला आहे बघा. याच्यामध्ये सुद्धा आपण काय केलेलं काही कॅरेक्टरिस्टिक्स पाहिलेले आहेत. आता हा जो पार्ट आहे त्याला दॅट इज कॉल्ड एज हायड्रोडायनॅमिक्स. म्हणजे हायड्रोडायनॅमिक्स म्हणजे काय? हायड्रो मीन्स लिक्विड अँड डायनॅमिक्स मीन्स द मोशन. branch of physics which deals with the study of fluids which are in motion called as hydrodynamics. इनिशियली आपण जो पार्ट पाहिलेला आहे सुरुवातीला या टॉपिकमध्ये तो पाहिलेला हायड्रोस्टॅटिक्स. आता पाहणार आहोत आपण हायड्रोडायनॅमिक्स. या ठिकाणी आपण टॅप ऑफ वॉटर दाखवले बघा. या ठिकाणी लिक्विड या पद्धतीने फ्लोमध्ये असेल, म्हणजे जर फ्लोमध्ये लिक्विड असेल तर त्या लिक्विडचा स्टडी करण्याची जी ब्रांच आहे दॅट इज कॉल्ड ॲज हायड्रोडायनॅमिक्स. ह्याच्यामध्ये काही बेसिक प्रॉपर्टीज आहेत त्या आयडियल फ्लुइड्ससाठी ज्या आपण रिसेंटली पाहिलेल्या आहेत, परंतु काही नवीन याच्यामध्ये ॲड आहेत. तर पहिली प्रॉपर्टी आहे बघा याच्यामध्ये, इट इज इनकम्प्रेसिबल सो दॅट द डेन्सिटी इज अ कॉन्स्टंट थ्रू आउट. म्हणजे या ठिकाणी जी प्रॉपर्टी आपण सुरुवातीला पाहिलेली मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्समध्ये, की या ठिकाणी जे लिक्विड आपण यूज करतो ते लिक्विड कसं असेल? इनकम्प्रेसिबल. म्हणजे त्याची डेन्सिटी जी असते ती थ्रू आउट मोशन काय असेल? कॉन्स्टंट असेल. सेकंड प्रॉपर्टी किंवा सेकंड आयडियल कॅरेक्टरिस्टिक्स फ्लुइडचे आयडियल कॅरेक्टरिस्टिक्स आहे, इट्स फ्लो इज इरोटेशनल, दॅट इज इट्स फ्लो इज स्मूथ. म्हणजे या ठिकाणी हा जो फ्लो कसा असतो? इरोटेशनल फ्लो असतो एका स्ट्रेट ह्याच्यामध्ये. तिसरी प्रॉपर्टी किंवा तिसरी आयडियल कॅरेक्टरिस्टिक्स आहे या फ्लुइडची, इट इज नॉन विस्कस, दॅट इज देअर इज नो इंटरनल फ्रिक्शन इन दी फ्लो. म्हणजे या ठिकाणी जर आपण एक्झाम्पल्स पाहिले, हनी एक्झाम्पल घेतलं, त्याच्यानंतर वॉटर एक्झाम्पल घेतलं, तर हनीच्या बाबतीत जर विचार केला आपण तर हनी जे त्याचा स्पीड अगदी स्लो असतो बघा ॲज कम्पेअर टू वॉटर. वॉटर जर आपण जमिनीवर सांडलं तर त्या वॉटरचा जो स्पीड आहे तो काय असतो? मॅक्झिमम. म्हणजे वॉटर इज कॉल्ड ॲज नॉन विस्कस व्हाईल दॅट ऑफ हनी इज कॉल्ड ॲज विस्कस फ्लुइड. आणि आयडियल फ्लुइड त्याची फोर्थ कॅरेक्टरिस्टिक्स जी त्या हायड्रोस्टॅटिक्सपेक्षा थोडी वेगळी आहे, दॅट इज इट्स फ्लो इज स्टेडी, हेन्स the velocity at each point is constant in the time. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक पॉइंटला व्हेलॉसिटी काय असते? कॉन्स्टंट असते. ॲज वेल ॲज तो फ्लो कसा असतो? स्टेडी फ्लो असतो. ही एक नवीन आयडियल फ्लुइडची काय आहे या ठिकाणी कॅरेक्टरिस्टिक्स व्हेन वी स्टडी द हायड्रोडायनॅमिक्स. मग याच्यामध्ये आपण पाहूया सुरुवातीला स्टेडी फ्लो म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय दी स्टेडी फ्लो. मग आपण बऱ्याच वेळा पाहतो की आपलं टॅप ऑफ वॉटर जे ते बऱ्याच वेळा त्याचा जो प्रेशर असतो तो प्रेशर जर कमी किंवा जास्त झाला तर त्या ठिकाणी जे टॅपमधून वॉटर येणार आहे ते सुद्धा काय होतं? कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये येतं. तेच जर एका कॉन्स्टंट व्हेलॉसिटीने येत असेल, कॉन्स्टंट ह्याच्यामधून येत असेल, तर तो जो फ्लो आहे दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज स्टेडी फ्लो. मग या ठिकाणी त्या ठिकाणी प्रेशर असू द्या किंवा त्याची व्हेलॉसिटी असू द्या, त्या गिव्हन पॉईंटला काय असते? कॉन्स्टंट असते. या ठिकाणी बघा टॅप ऑफ वॉटर दाखवले, कंटिन्युअस फ्लो ऑफ वॉटर दॅट इज कॉल्ड ॲज स्टेडी फ्लो. मग या ठिकाणी व्हेलॉसिटी असेल किंवा प्रेशर असेल. इन टर्म्स ऑफ प्रेशर दिलं तर फोर्स अपॉन काय येतो? एरिया. इन टर्म्स ऑफ आपण व्हेलॉसिटी सांगितलं तर या ठिकाणी चालू शकतं. दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज स्टेडी फ्लो ऑफ दी फ्लुइड ऑर दी लिक्विड. देन नेक्स्ट फ्लो लाईन. व्हॉट इज मीन बाय दी फ्लो लाईन. म्हणजे या ठिकाणी या पॉईंटमध्ये आपण काय करतोय? बेसिकली सर्व डेफिनेशन्स रिगार्डिंग टू दी हायड्रोडायनॅमिक्स फ्लुइडशी रिलेटेड कंप्लीट करतोय. तर ह्याच्यामध्ये बघा, इट इज अ पाथ ऑफ अन इंडिव्हिज्युअल पार्टिकल इन अ मुव्हिंग फ्लुइड. म्हणजे प्रत्येक फ्लुइडचा जो पाथ आहे त्या लिक्विडचा किंवा त्या ठिकाणी लिक्विडमध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत, त्या प्रत्येकाचा पाथ कसा असतो? एक इंडिव्हिज्युअल सेपरेट पाथ असतो. दॅट पाथ इज कॉल्ड ॲज फ्लो लाईन. लाईन म्हणजे आपण बोलतो जसं स्ट्रेट लाईन वगैरे असते, मग त्याच्यावर स्ट्रेट लाईनपासून जर नंबर ऑफ आपण जर पार्टिकल्स किंवा पॉईंट दाखवले त्या एका लाईनमध्ये जात असतील दॅट इज कॉल्ड ॲज फ्लो लाईन. देन फ्लो ट्यूब. या ठिकाणी एक ट्यूब आपण दाखवलेली, जसं आपल्याकडे पाईप वगैरे असते त्या पाईपमधून एखाद्या लिक्विडचा फ्लो होतो. फॉर एक्झाम्पल वॉटर असेल, एखादा गॅस असेल, गॅस इज ऑल्सो कॉल्ड ॲज फ्लुइड, आपण सुरुवातीला पाहिले. मग या ठिकाणी हा जो फ्लो आहे बघा, या प्रत्येक लाईन किंवा पॉईंट असा एका कंटिन्युअस डायरेक्शनच आला आहे, त्याला म्हणायचं फ्लो लाईन. या पद्धतीने या फ्लो लाईन आहे बघा. या प्रत्येक पाथ कसा आहे त्याचा एक कंटिन्युअस किंवा हे लाईनसारखं स्ट्रक्चर आहे, त्याला आपण नाव दिलेले फ्लो लाईन. या ठिकाणी हा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन आहे, इथं एक एरिया ऑफ क्रॉस सेक्शन आहे आणि ही व्हेलॉसिटी दाखवली. प्रत्येक इच पॉईंटला असणारी त्याची व्हेलॉसिटीची डायरेक्शन दाखवलेली आपण या ठिकाणी. मग फ्लो ट्यूब म्हणजे काय? इट इज अन इमॅजिनरी बंडल ऑफ फ्लोज ऑफ लाईन्स
bounded by an imaginary wall. For a steady flow of the fluid cannot cross the walls of the flow tube. The fluids in adjacent flow tubes cannot mix. म्हणजे जर स्टेडी फ्लो असेल बघा या ठिकाणी, ह्या ट्यूबमध्ये जर जाणारा फ्लो असेल, एक स्टेडी फ्लो असेल, त्या लाईन एकमेकाला क्रॉस करत नाही, त्या कंटिन्युअस स्वतःच्या मार्गाने अशा पुढं कॅरी ऑन केल्या जातात. ही जी ट्यूब आहे दॅट ट्यूब इज कॉल्ड ॲज फ्लो ट्यूब. म्हणजे बंडल ऑफ लाईन्स काय करते या ठिकाणी, ही कॅरी करते, विच आर पॅरलल टू इच अदर. आता या ठिकाणी स्ट्रीमलाईन फ्लो किंवा लॅमिनार फ्लो, म्हणजे इथून पुढचा जो बेसिक बराचसा पार्ट आहे तो आपण आता इथं यूजमध्ये आणणार आहे की स्ट्रीमलाईन फ्लो म्हणजे काय किंवा लॅमिनार फ्लो. म्हणजे स्ट्रीमलाईन म्हणजे स्ट्रेट लाईन फ्लो, त्याला दुसरं नाव काय आहे, लॅमिनार फ्लो आहे. If a liquid flows slowly and steadily over a fixed horizontal surface or through a tube of uniform bore so that the velocity at every point, हे महत्वाचं आहे बघा, velocity at every point in the liquid remains constant in a magnitude as well as direction, then the flow is called as streamline flow. मग या पद्धतीने जो फ्लो आहे की याच्यामध्ये त्या व्हेलॉसिटीचे मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन काय राहते, सेम राहते. या पद्धतीने फ्लो दाखवलाय बघा, दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज स्ट्रीमलाईन और लॅमिनार फ्लो. हे लिक्विडचे डिफरंट पार्टिकल्स आहेत बघा, यांची एक स्ट्रेट मोशन आहे आणि या स्ट्रेट मोशनमधून जातात बघा, हे एकमेकांना कुठेही क्रॉस करत नाहीत. मग असा जो लिक्विडचा फ्लो असेल दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज स्ट्रीमलाईन फ्लो. म्हणजे आपलं जे वॉटर येतं टॅपमधून सकाळी आपण जे पाणी वगैरे भरतो, ते जे पाणी येतं तो वॉटरचा जो फ्लो आहे तो या पद्धतीने असतो बघा, स्ट्रीमलाईन फ्लो. म्हणजे कंटिन्युअस एकसारखा व्हेलॉसिटी आहे, सर्व पार्टिकल एका डायरेक्शन आणि तो जातो, एकमेकाला कुठेही क्रॉस करत नाहीत. दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज स्ट्रीमलाईन ऑर लॅमिनार फ्लो. देन नेक्स्ट फ्लो, व्हॉट इज मीन बाय एक्झॅक्टली फ्लो. या ठिकाणी हा लिक्विडचा फ्लो दाखवलाय बघा या पद्धतीने आपण. इन अ स्ट्रीमलाईन फ्लो द पाथ ऑफ एव्हरी मुव्हिंग पार्टिकल ऑफ लिक्विड इज पॅरलल टू अ लाईन ऑफ मोशन ऑफ अ लिक्विड ॲज अ होल. म्हणजे हा जो फ्लो पाहिला आपण इन केस ऑफ द स्ट्रीमलाईन फ्लो, प्रत्येकाचा पाथ असा सेपरेट आहे बघा आणि कंटिन्युअस एकमेकांना कशा लाईन्स जातात, पॅरलल लाईन्स जातात. दॅट इज कॉल्ड ॲज स्ट्रीमलाईन फ्लो. आता हा टर्ब्युलंट फ्लो, सेकंड डेफिनेशन आपण पाहणार आहे. या ठिकाणी फ्लड वॉटर दाखवलेलं आहे बघा. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर बघा, फ्लड वॉटरमध्ये काय कंडिशन होते, ॲनिमेशनमध्ये आपण दाखवलेलं आहे की एकसारखं पाणी वाहत नाही या ठिकाणी. म्हणजे खालच्या लेअरचा स्पीड जास्त आहे, वरच्या लेअरचा स्पीड कमी आहे किंवा एकमेकामध्ये त्या स्पीडमध्ये मिक्स होतात. मग असा जर फ्लो असेल दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज टर्ब्युलंट फ्लो. म्हणजे डेफिनेशन काय बघा, इफ द फ्लो ऑफ लिक्विड व्हेलॉसिटी इज ग्रेटर दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी ऑफ अ लिक्विड, देन द स्पीड ॲट डिफरंट पॉईंट इन द लिक्विड इज डिफरंट अँड द फ्लो ऑफ लिक्विड इज कॉल्ड ॲज टर्ब्युलंट फ्लो. म्हणजे काय होतं, एक सर्टन व्हेलॉसिटी की तिथपर्यंत तो लिक्विडचा जो फ्लो असतो ना तो काय असतो, स्ट्रीमलाईन फ्लो असतो. त्या व्हेलॉसिटीला नाव काय आहे, क्रिटिकल व्हेलॉसिटी. अँड फॉर इच लिक्विड इट इज डिफरंट. प्रत्येक लिक्विडसाठी ती काय असते, डिफरंट असते. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त व्हेलॉसिटी झाली मग इथं त्या पद्धतीने कंडिशन होते इन केस ऑफ दिस फ्लड वॉटर की या ठिकाणी सर्टन व्हेलॉसिटीपेक्षा जास्त व्हेलॉसिटीने लिक्विड काय होतं, फ्लो होतं आणि मग त्या ठिकाणी हा इरेग्युलर फ्लो तयार होतो. म्हणजे व्हेलॉसिटी प्रत्येक पार्टिकलचे काय होते, डिफरंट होते आणि मग तो जो फ्लो तयार होतो दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज टर्ब्युलंट फ्लो. आता तो ॲनिमेशनच्या फॉर्ममध्ये बघा आपण असा दाखवलेला आहे. जो आता आपण फ्लड वॉटर दाखवलं ते असं बघा. आता हा पार्टिकल बघा या डायरेक्शननं चालला आहे, हा इकडं मिक्स होत चालला आहे, हा या डायरेक्शननं चालला आहे. म्हणजे कोणाची पर्टिक्युलर रिलेशन नाही. जसं आपण मगाशी स्ट्रीमलाईन किंवा लॅमिनार फ्लोमध्ये दाखवलं तसं या ठिकाणी हे पार्टिकल बघा, प्रत्येकाची व्हेलॉसिटी वेगवेगळी दाखवते. या ठिकाणी कुठल्या डायरेक्शननं चाललेले आहेत, जसं वादळ वगैरे असतं त्या पद्धतीनं प्रत्येकाचे मोशन डिफरंट आहे बघा या ठिकाणी. मग ह्या डिफरंट अशा मोशन्स, व्हेलॉसिटीज म्हणजे पर्टिक्युलर यांना डायरेक्शनही नाही आणि पर्टिक्युलर यांना मॅग्निट्यूडही नाही, सेम मॅग्निट्यूड. मग असा जो फ्लो आहे लिक्विडचा दॅट फ्लो इज कॉल्ड ॲज टर्ब्युलंट फ्लो ऑफ द लिक्विड. मग या ठिकाणी आपण काही डिफरन्सचे पॉईंट पाहूया की जे पॉईंट्स आपल्याला 2 मार्क्ससाठी विचारले जातील, गिव्ह डिफरन्समध्ये किंवा मग कॅरेक्टरिस्टिक्समध्ये किंवा मग या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्हमध्ये हे विचारलं. मग स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लो. मग स्ट्रीमलाईन फ्लो कसा असतो, इट इज स्मूथ आणि त्याची जी व्हेलॉसिटी ती क्रिटिकल व्हेलॉसिटीपेक्षा काय असते, कमी असते. म्हणजे सर्टन लिमिटिंग व्हॅल्यू आहे व्हेलॉसिटीची, प्रत्येक लिक्विडसाठी ती वेगळी असते. दॅट व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज क्रिटिकल व्हेलॉसिटी. त्यापेक्षा जर स्पीड कमी असेल त्या लिक्विडचा तर फ्लो कोणता असतो, स्ट्रीमलाईन फ्लो. आणि हा जो टर्ब्युलंट फ्लो आहे तो इरेग्युलर अँड अनस्टेडी फ्लो ऑफ द लिक्विड, हा इरेग्युलर फ्लो आहे.
म्हणजे या ठिकाणी जी व्हेलॉसिटी आहे ती इन्क्रीज होते बियॉन्ड क्रिटिकल व्हेलॉसिटी. क्रिटिकल व्हेलॉसिटीपेक्षा जास्त व्हेलॉसिटी झाली की तो फ्लो कसा तयार होतो, टर्ब्युलंट फ्लो तयार होतो. दुसरा पॉईंट आहे बघा याच्यामध्ये, इन स्ट्रीमलाईन फ्लो व्हेलॉसिटी ऑफ फ्लुइड ॲट एव्हरी पॉईंट इज गिवन पॉईंट इज ऑलवेज कॉन्स्टंट. आत्ताच पाहिलं आपण डायग्राममध्ये की एका कॉन्स्टंट पाथने हे सर्वजण जातात, व्हेलॉसिटी काय असते त्यांची प्रत्येक ठिकाणी कॉन्स्टंट असते. बट इन केस ऑफ टर्ब्युलंट फ्लो जर तुम्ही आता पाहिलेला असेल तर प्रत्येक पार्टिकलची व्हेलॉसिटी काय आहे, डिफरंट आहे. त्यांची डायरेक्शन सुद्धा काय आहे या ठिकाणी, डिफरंट आहे. तिसरा पॉईंट आहे बघा, दी टू स्ट्रीम लाईन्स कॅन नेव्हर इंटरसेक्ट, दे आर ऑलवेज पॅरलल. म्हणजे प्रत्येक स्ट्रीम लाईन जी नावच त्याचं स्ट्रीम लाईन आहे, एकमेकाला कशी जाते, पॅरलल जाते, ते एकमेकाला ओव्हरलॅप किंवा इंटरसेक्ट करत नाहीत. बट इन केस ऑफ टर्ब्युलंट फ्लो ॲट सम पॉईंट्स द फ्लुइड मे बी हॅव रोटेशनल मोशन विच गिव्ज राईज टू एडीज. म्हणजे जसं आपण बोहरा पाहतो पाण्यामध्ये, जर स्पीडमध्ये जर पाणी आलं तर बोहऱ्यासारखं स्ट्रक्चर होतं, त्या टाईपमध्ये या ठिकाणी हा टर्ब्युलंट फ्लो तयार होतो. आणि चौथा पॉईंट आहे याच्यामध्ये, इन केस ऑफ स्ट्रीमलाईन फ्लो ओव्हर अ प्लेन सरफेस कॅन बी अज्युम टू डिव्हायडेड इंटू नंबर ऑफ प्लेन लेयर्स. या ठिकाणी नंबर ऑफ प्लेन लेयर्स तयार होतात. म्हणजे ज्या लाईन्स आहेत, दीज लाईन्स आर नथिंग बट दी नंबर ऑफ लेयर्स ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शनल एरिया. आणि ह्या सगळ्या ज्या स्ट्रीम लाईन्स आहेत हे एकमेकाला कशा असतात, पॅरलल असतात इन केस ऑफ दिस स्ट्रीमलाईन फ्लो. बट इन केस ऑफ टर्ब्युलंट फ्लो अ फ्लो ट्यूब लुजेस इट्स ऑर्डर अँड पार्टिकल्स मूव्ह इन रँडम डायरेक्शन. मग आता ते फ्लो ट्यूब आपण दाखवलेली की ह्याच्यामध्ये प्रत्येकाची व्हेलॉसिटी वेगळी होते, प्रत्येकाची डायरेक्शन वेगळी होते. मग तो जो एक डिसऑर्डर तयार होते या ठिकाणी, आणि त्यांची मोशन कशी असते, रँडम मोशन असते. म्हणजेच या पद्धतीने आपण काय आज पूर्ण केलेलं आहे, व्हॉट इज द स्ट्रीमलाईन फ्लो, व्हॉट इज मीन बाय टर्ब्युलंट फ्लो, देन व्हॉट इज द फ्लो, आणि याच्यामधला बेसिक डिफरन्स पाहिलेला आहे, ट्यूबचं स्ट्रक्चर पाहिलेलं आहे या ठिकाणी. आत्तापर्यंतचा पॉईंट आपण या ठिकाणी या पद्धतीनं क्लिअर केलेला आहे. जर या ठिकाणी आपण व्हिडिओ पाहिला असेल, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या पॉईंट्सवर आधारित PDF नोट्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं या पॉईंट्सवर आधारित आपण जी एक ऑनलाईन टेस्ट ठेवणार आहे ती पण आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. अप टू दिस, थँक्यू.